कॉम्पिटिटिव्ह एक्झामीक वचपाची तयारी 11वींतल्यान सुरू करा, इन्क्लुडिंग द BSc स्टुडंट्स, नर्सिंग स्टुडंट्स. दे कॅन ऑल्सो आन्सर. कारण खूप जण म्हणजे बऱ्याच जणांक खबर ना की GPSC कोणी आन्सर करची ते. आणि जर ज्युनियर स्केल ऑफिसर एखाद्याक जावपाक जाय असेल जाल्यार एनी ग्रॅज्युएट कॅन एपियर. म्हणून BSc नर्सिंगान हांव नर्सच जातलो असो कांय ना. BSc नर्सिंगाच्या उपरांत ही कॅन बी द ज्युनियर स्केल ऑफिसर. वाय नॉट? आज होमिओपॅथीक डॉक्टर एखादो जाता, एखादो BA स्टुडंट जाता, जाल्यार तुमी कित्याक ना? माझे म्हणणे असा, ही शुड बी द ऑलराऊंडर. तयारी ही सगळ्या दृष्टीची असपाक जाय. मेळटा तें काम ती तयारी प्रत्येक चलो असो किंवा चली असो आनी ताणी पयलींच्यान करपाक जाय. हय, हांव ग्रॅज्युएशनाच्या उपरांत डेप्युटी कलेक्टर जातलो ही इच्छा दवरपाची आसा. ह्या सुद्धा इन्स्टिट्युशनांनी येवपाक कांयच हरकत ना. पण त्या पद्दतीचो स्टँडर्ड आणि त्या पद्दतीचे स्कील ही आमी डेव्हलप करची पडटली आनी ती डेव्हलप जावपाची खरी गरज आसा. एवढ्या संस्था उभ्या आहेत. या शिक्षण संस्था हेच आज एकमेव माध्यम समाजामध्ये राहिलेलं आहे. कारण अन्य संस्था आपण बघतोय की ज्याचं कार्य होतं, पूर्वी करत होते, त्या संस्था आपलं कार्य योग्य पद्धतीने करत नाहीये. आणि जे काय पुढच्या पिढीला पाहिजे ते अशाच संस्थांना मिळत आहे. त्यामुळे या संस्था जर बळकट झाल्या, या संस्था जर चांगल्या रीतीनं मुलांना पुढच्या पिढीला योग्य मार्गदर्शन, योग्य संस्कार देण्याचं कार्य केलं तरच समाज हा पुढे जाईल आणि हा समाज मजबूत होऊन पर्यायाने आपला देश मजबूत होईल. ही तारीख येवच्या पयलीं किंवा एट द मोस्ट ह्या तारखेक त्या प्रकल्पाचे उद्घाटन करपाचें आमकां भाग्य मेळचें की आयचे जे ह्या राज्याचे मुख्यमंत्री आसात ते हरवत पंचकृषी शिक्षण मंडळाचे आज पासूनच सदस्य लागले.